नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स टी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास वेंगुर्ले तालुक्यातील मौजे दाभोली बागायतवाडी येथील सीताराम आरोलकर यांना त्यांच्या विहिरीमध्ये चक्क वन्यप्राणी बिबटा पडला असल्याचं दिसलं असता त्यांनी तात्काळ त्याबाबत स्थानिक वनकर्मचाऱ्यांना माहिती दिली. वन विभागाच्या रेस्क्यू पथकानं तत्परतेनं घटनास्थळी दाखल होत 20 ते 25 फूट खोल विहिरीतून वन्यप्राणी बिबट्यास सुखरूप बाहेर काढलाय. आपण पाहू शकता, कठडा नसलेल्या या विहिरीत ग्रामस्थांनी विहिरीमध्ये दोरखंडाच्या सहाय्यानं पाण्यात फळी सोडल्यानं त्या फळीचा आधार घेत बिबट्या त्यावर बसून राहिलाय. नर जातीचा हा 2.5 ते 3 वर्ष वयाचा बिबट्या भक्ष्याच्या मागे धावताना अंदाज न आल्यानं कठडा नसलेल्या विहिरीमध्ये पडला असावा असं वनपरिक्षेत्र अधिकारी कुडाळ श्री अमृत शिंदे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, स्थानिक ग्रामस्थांनी वेळीच माहिती वनविभागाला देऊन बचाव कार्यास मदत देखील केल्यानं वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या अनुसूची 1 मध्ये समाविष्ट अन्न साखळीतील सर्वोच्च स्थानी असलेल्या वन्यप्राणी बिबट्याचा जीव वाचवता आलाय. त्यासाठी ग्रामस्थांचे वनविभागाकडून मी आभार व्यक्त करतोय. पशुवैद्यकीय अधिकारी कुडाळ श्री ठाकूर यांच्याकडून रेस्क्यू करण्यात आलेल्या वन्यप्राणी बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून त्यास नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. सदर वन्यप्राणी बिबट्याचे रेस्क्यू प्रभारी उपवन संरक्षक सावंतवाडी श्री दीपक खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी कडावल अमित कटके, वनपाल मठ हरिलाड, वनपाल नेरूर धुळू कोळेकर, वनरक्षक मठ सूर्यकांत सावंत, वनरक्षक तुळस विष्णू नरळे, वनरक्षक नेरूर सावळा कांबळे यांनी पोलीस पाटील जनार्दन पेडणेकर व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं यशस्वी केले. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.